बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावरी ती गर्भेसली. न मान मरी एक कृपेन भरले सुमे तुझ्या सोव्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा बापियां खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले सोम्याचे साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊ. न मान मरी एक कृपेन भरले सुमे तुझ्या सोव्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिये देवाच्या माये विनंती कर आता आणि आमच्या आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या न मान मरी एक कृपेन भरले सुमे तुझ्या सोव्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची माये खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवान देवाचे माई आम्हा पासोत विनंती कर. क्रिस्तुच्या बसण्याक आम्ही पोहोचूंचे खातीर माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर केल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही समजला त्याच्या कष्टा आणि कुसवावी जीवनपणाचा आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने मागता त्याच ख्रिस्त आमच्या सुम्या आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुजाराक सगळ्यांच्या दयेन मका दिला मोतच मडाय आमेन. ससना सविषय उदितांका येसु आणि समाधान ते विषय घेऊन श्रेष्ठ बढिया सामी गेली आमच्या जुजा दमका संभाळ देवसभाच्या खोटापणाच्या आणि पासांच्या आडिया भूमिका दादी तुम्ही देव तांका फरमाव देऊन परातमकता आणि तू ये सर्गावयल्या फौजेच्या कुवारा आत्मे विभाडून संसारातल्या व्यसनात सैताना कांताच्या हराखटात देवाच्या पदवीने एमकडा लुटून घाल आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची माये विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची माये विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुभयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सगळे आमचो माईकान म्यूट करूया. संगता मिळून एक गडी पो या दिसापासून या वेळ कडे त्या समयाच्या अगणित काकुलतेपासून आणि मगापासून संगता मिळून स्तुती करूया. हालेलुया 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 आमच्या कुटुंबाच्या हर एकल्याची भावना हर एकल्याची आशा तुझ्या नावा तुझ्या आम्हाला ध्वनी कवर कर.
जेसू ते दैवी कृपा याकडे देवनी ये पवित्रत्म्या ये अंश देवनी पवित्रत्म्या जमती ये पवित्रत्म्या हाव बोलणे प्रस्त पवित्रत्म्या तू ये जमा तुझ्या कंट्रोल करते तू ये जमा तुझ्या हर एक लगे उलट तू या पवित्र पद्धतीने तू तुझ्या कृपेन तुझ्या शांती तुझ्या समाधान तुझ्या मोठा ज्ञान देवनी पवित्रत्म्या देवनी जेजूच्या नावान देवनी जेजूच्या नावान देवनी पवित्रत्म्या जेजूच्या नावान देवनी पवित्रत्म्या जेजूच्या नावान मागता पवित्रत्म्या एकलेच हर जमा तुझ्या कंट्रोल करते ये सगळे जमा तुझ्या कंट्रोल करते कंट्रोल करते पवित्रत्म्या हालेलुया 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 Thank you, Jesus. Glory to Lord Jesus Christ. Glory to Lord Jesus. For God's Christ, for God's Hallelujah, Christ. hallelujah, For God's hallelujah, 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 yeah, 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 hallelujah, yeah, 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 hallelujah, yeah. hallelujah, hallelujah. देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवोनी देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवोनी नितळ कर निर्मळ कर पवित्र कर कृपेन बोल देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देऊन ये देवाच्या पवित्रत्म्या देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देऊन ये देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देऊन ये Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus, for hallelujah, God's hallelujah, support, hallelujah, for hallelujah, God's hallelujah, support, hallelujah. for God's Thank you, support, Jesus. for Thank you, God's Abba support, Father. for God's Thank you, support. Holy Spirit. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 यीशु का तो का जैसे प्रलाप तो का जैसे स्तुति तो का जैसे Jesus, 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 Jesus. Psalm 80, 14 and 15. कीर्तन 80, 14 आणि 15. दळबरांच्या सर्वेश्वरा आमच्याशी परतून ये. दळबरांच्या सर्वेश्वरा आमच्याशी परतून ये. दळबरांच्या सर्वेश्वरा आमच्याशी परतून ये. सर्गात जाऊन सकला दिष्ट घाल आणि पळे. हे दाखवायची जतन घे.
तुझ्या उजव्या हातान लायलेले दाखवाल सांभाळ. आज या प्रेसराच्या दिसा येऊ तर आज आमचे गण घेऊया. आज आम्ही त्या सम्यालागी माग्या. Psalm 80, 14, 15. आम्ही तुम्ही लायलेले दाखवाल सम्या. आम्ही तुम्ही लायलेले दाखवाल सम्या. या दाखवायचे तुवेच जतन घ्यायचे. तुम्ही या दाखवायचे तुझं सूर्य उदय नसताना केल्यार, तुम्ही या दाखवायचे सारखं पाऊस होताना असताना केल्यार, तुम्ही या दाखवायक ईट मिळणं केल्यार ही दाखवाल उरची ना. पण तू हे सगळे दिताय कित्याक ही दाखवाल लायिल्ली तुवें जावन आसा. आणि तू विश्वासी देव जावन आसाय. देवा, आज आमच्या दळदीरपणा सांगता तुझ्या लागी येयला. आमच्या अस्कत काय सांगता तुझ्या लागी येयला. हे सगळ्यांच्या देवा, आज तुझी काकुळत आमचेर देवय. तुझ्या काकुळच्या नदरेन आमचेर तू पळय. काकुळच्या नदरेन आमचेर तू पळय. Psalm 51 verses 9. म्हज्या फातका मुखार तुझे मुखामळ लिपय आणि सगळे म्हजे अपराध पुसून काड. हांव एकच खत पातकी. हांव एकच खत आणि पातकी जावन आसा. Psalm 51:5. पळय, हांव गुन्यांवांतच जल्मलो. पातकान म्हजी आवय म्हाका गर्भी सांभाळली. पळय सम्या, आज तुवें काकुळत घाल्यार मात्र जाली. तुवें आमचे काकुळचे दिश्ट घाल्यार मात्र जाली. आमी तुजे वयर डिपेंड आसा. ह्या ब्रेसराच्या दिसा सम्या, आमी आतयणेन आयल्या. आमचो देव दयाळ. आमचो देव भोव काकुळतीन बरयलो. तुझे उतर सांगता सम्या. तुझे उतर सांगता सम्या. Psalm 86:15. पूण तू सम्या दयाळ आणि काकुळतीचो देव. तू सस्नीक आणि मोगान आणि विश्वासीपणान भरलो. Psalm 85:7. तुझो विश्वासी मोग आमकां दाखय सर्वेस्परा आणि तुझे सर्व आमकां लाभय. आयच्या दिसा, ह्या ब्रेसराच्या दिसा तुझे सर्व आमकां लाभय. आयच्या दिसा तुझो विश्वासी मोगान आमकां वळ. तुझ्या विश्वासी मोगान आमकां चलय. अर्कांचेस. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शियारा ला बरा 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. स्तुति, स्तुति, स्तुति. जेजू, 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 जेजू. आज या ब्रेसराच्या दिसा आमचे जिवीत सम्याच्या हातात समर्पण दिवया. आज आमच्या जिवितांत ताची बरी मांडावळ उक्ती जावच्या पासत मागया. त्या पयल्या कणान मागया.
या ब्रेसराच्या दिसा आम्ही सवार मांडावळे गेल्यात आस्ते करेसय एक करेसय तय वससय अंगा वससय ताच्या लगी उलयसय अजा लगी उलयसय आमच्या मांडावळे सभार असतात पण आज ते मांडावळ साइडीन दवरया आणि मागया तुझी मांडावळ या ब्रेसराच्या दिसा म्हाका दाखोवन दी हांव म्हज्या समस्यांनी सस्पत असताना देवा ताका परिहार सोदून जावंक पुरो हांव रॉंग डिसिशन घेवंक पुरो हांव रॉंग डिसिशन घेवंक पुरो हांव म्हज्या जणवायेन सुकस डिसिशन घेवंक पुरो सोम्या हांव कश्टान तावन एकपटी भायर येयसय म्हणून जावंक पुरो कशें म्हणी सस्पोन म्हाका बरें चिंता त्या सोल्युशनाक हांव हात घालूंक पुरो पूण सोम्या तू म्हजे खातीर बरो चिंतलो देव म्हजे खातीर बरो मांडावळ आसलो देव आज म्हज्या जिवितांत तुझी मांडावळ कितें दाखोवन दी मागया सांगाता मेळोन हे उतर 3 पटी घट्ट तरान क्लेम करया आयजाया 48:17 सर्वेस्पोर तुझो सर्वंतदार इस्रायेलचो पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस्पोर तुजो फायद्याचे हांव शिकयता जायते वाटेन आयजाया 48:17 सर्वेस्पोर तुजो सर्वंतदार इस्रायेलचो पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस्पोर तुजो देव तुज्या फाटी हांव शिकयता जायते वाटेन चलयता 48:17 म्हणटा इस्रायेलचो पवित्र देव अशें म्हणटा तुजो देव तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता चलोंक जायते वाटेन चलयता नमान मरिये कृपेन भरले समे तुजे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या कणान समर्पण दिवन मागया विशेष रान हर एका जाग्याचे समस्ये कोर्टाचे केस कोण सतायत असत ब्लॅकमेल करते असत घर बडाक दिल्ले घर सोडून देव तयार नात घराक जागो जाय कोणे जागो ब्लॉक केला कोणा एका डॉक्युमेंट सतावन आसा पयशे खान गेल्यात समाजात समर्पण दिया कितले जाणा बिल्डराक पयशे दिले बिल्डरान काम करून दिवना कोणे कंट्राक्ट वयसिल्ले काम अर्द्यार सोडून गेल्यात एका भयणीचे घराचे कन्स्ट्रक्शनाचे काम ऑलमोस्ट फायनल स्टेजीर पावला पण कितेंगी ल्हानशे समस्या जाल्यार समर्पण दिया एकूटमान घर बांदून सुरू केला आता त्या घराच्या रेकॉर्डान कितें समस्या आसा म्हणून सांगला समाजांत वांटोवन दिवया कितले जाणांक कामा कडेन रिलीज दिना म्हणला फायनल सेटलमेंट दिना म्हणला ट्रॅव्हल बॅन गेला एब्स्कॉन्डिंग केस केला सगळ्यांक समर्पण दिवन सांगा त्या म्हणून 3 पटी क्लेम करया Psalm 144, 1 and 2 सदैव जाओ सर्वेस्पोर तुझे खडक तो मुझे हात तयार करता तो मुझे कोटे मुझो बुरुज मुझो तारो मुझी ढाल ताका हांव शरण येता राष्ट्रांत तो मुझे अधीन करता Psalm 144, 1 and 2 सदैव जाओ सर्वेस्पोर मुझे खडक तो मुझे हात तयार करता तो मुझे कोटे मुझो बुरुज मुझो तारो मुझी
मुझे डाल ताका हम शरण ताका आया हम था शरण येता तुम तो मुझे अधीन राष्ट्रा तो करता मुझे अधीन करता Psalm 144 1 and 2 नेम जाऊं सदैव जाऊं सर्वेश्वर सुरेश पर मुझे मुझे खडक खडा मुझे तो खडक मुझे मुझो हात तयार करता जुजाक तयार तो करता मुझो मोग मुझो मोग मुझे खोटे मुझे मुझो खोटे बुरुस मुझे मुझो बुरुस तारो मुझो मुझी तारो डाल मुझी ताका डाल हांव शरण ताका येता हांव शरण येता राष्ट्रांक तो मुझे राष्ट्राक तो अधीन मुझे करता अधीन करता नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेसू भगवंती मरिये देवाची मैं हम पिया खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन आजांचे कुटुंब समयाच्या समर्पण दिव्या कुटुंबातले हरिय कोणे पुनस काय कन्फ्युजन्स आर्ग्युमेंट्स झगडे ना समाधान अनफॉरगिवनेस सगळे समाजात समर्पण दिया कितल्या कुटुंबाने पैशाची तंगी असता समाजात समर्पण दिव्या कष्ट वैर कष्ट एक कष्ट मुक्त येतात अनेक कष्ट येतात एक पिढा मुक्त येतात अनेक पिढा येतात आज विशेष समाजात समर्पण दिया बारूक 421 मुझे भुरग्यानं धैर्य घ्या देवाकुलो मरा आणि तो तुमका जबरदस्त दुस्माच्या हातांतले सोडयतलो म्हणतो देवाचे उतर आज विशेष मग या आमच्या कुटुंबात असले हर एक जे कितीही अजकत काय असा सोम्याच्या कुसावणा पडू दे म्हणून सांगा म्हणून देव तर 3 पटी क्लेम करूया लेविटिकस 26:12 हाव तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये तुमचो देव देव जातलो आणि जातलो तुम्ही आणि मुझे तुम्ही लेविटिकस 26:12 हाव तुमच्यामध्ये हांव तुमच्यामध्ये चलतलो हाव तुमचो देव हांव जातलो आणि तुमचो तुम्ही देव मुझे जातलो आणि तुम्ही मुझे पद जातले लेविटिकस 26:12 हाव तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये तुमचो चलतलो देव हांव तुमचो देव जातलो आणि जातलो देव आणि तुम्ही जातलो मुझे पद आणि तुम्ही जातले मुझे वर्जा जातल्या नमान मरिये कृपेन भरले सुमर्य सुवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरिये देवाची देवाच्या मैं माया हम पिया खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन समर्पण देव विशेष या कणात हर एक कामनातल्या भाऊ बड्या समाजात समर्पण द्या फायनान्शियल समस्या असल्या हर एक भाऊ बड्या समर्पण दिव्या कितले जण मायग्रेशन ट्राय करत असतात IELTS OET NET NCLEX एक्झाम भरून असतात सगळ्या समाजात समर्पण देव्या कितले जणांक टर्मिनेशन मिळाला कितले जण या दिवसांनी इंटरव्ह्यू असा आजच्या दिवसा कोणाक इंटरव्ह्यू असा समाजात भेटून देव्या कितले जण लोन फारी करूंक जायना EMI भरूंक जायना फीस भुरग्यांचे एज्युकेशन फीस भरूंक जायना समाजात भेटून देव्या सांगा म्हणून येवता 3 पटी क्लेम करूया जखारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां शीताची पडझड जातली आणि हांव तुझ्यामध्ये वस्ती करतलो जखारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेश्वराची येतली ती ताची पडझड जातली आणि हांव तुझ्यामध्ये वस्ती करतलो जखारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेश्वराची येतली ताची पडझड जातली आणि हांव तुझे मध्ये वस्ती करतलो नमान मरिये कृपेन बदले सुमित सुबह असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरिये देवाची मैं हम पिया खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन त्या कणात समर्पण दिन मग घ्या पहिल्या तर आमच्या भुरग्यांक समर्पण दिव्या आमच्या भुरग्याचे सगळे जीवित समाजात समर्पण दिव्या हर एक त्यांचे एज्युकेशन कधी सगळे असकत काय ते बुडल्या जाऊन करून समाजात भेटून देऊन मग घ्या हर एका भुरग्यांचे ऍडिक्शन समाजात समर्पण दिव्या समर्पण देऊन मग घ्या कितले भुरगे डिप्रेशन असतात जाऊन पुरो लोनलीनेस फील करण्यासाठी कितले भुरगी आज पण सांगितलं ऐकणार मागणे नका देवाचे उतर नका त्यांचे वाईट सांगत पण संपडल्या समाजात समर्पण दिल्या आयझाया 59:21 सर्वेस पुरुष म्हणतात हांवें तांचेकडे केल्लो सल्लो हो तुजेर आसा तो म्हजो आत्मो आणि हांवें तुज्या तोंडान गेल्यान ती उतरां जावं तुज्या तोंडांतली जावं तुज्या भुरग्याच्या तोंडांतली जावं तुज्या नातरांच्या तोंडांतली पयस सरची नात आता आणि सर्वदा आता आणि सदां सर्वदा
जे पवित्र आत्मो देवान आमचे ते गेला तो देवाचो दैविक आत्मो आणि ताणे आमच्या भितर गल्यान आमच्या काळजांत रंबयल्यान ती ताची उतरां जावं आमचे जावं आमच्या भुरग्यांच्या तोंडांत भुरग्यांच्या तोंडांत केदीच सरचिना म्हणटा देवाचे तर आज विशेष हे क्लेम करया आज देवाची उतर आमच्या भुरग्यांच्या जिवितांत रंबोदी आज कितले भुरगी जावंक पुरो विंगड क्रिमिनल ऍक्टिव्हिटीन भाग घेवन आसात समाजात समर्पण दिया हर एक कतकान तांकां सुटका मेळच्या पासून मागया कितले युवा जन सैरीक सत्य आसा तांकां समाजात समर्पण दिया कितले युवा जनांची अशी कोण जाला बरें काम ना तांकां समाजात भेटून दिव्या तशेंच समर्पण दिव्या हर एका पिढ्यास तांकां समाजात समर्पण दिव्या कॅन्सर पिढ्याचा विशेष समाजात भेटून दिव्या मागया तशेंच कितल्या जणांनी आमच्या लागीं मागोंक सांगला विंगड करचन पासून ह्या युट्यूबार मागून आसात लिली फुर्टाडो रेचल रॉकी लिझा जुलियाना सिरिल फर्नांडिस अक्षय समाजात समर्पण दिव्या तशेंच प्रेसिल्ला डिसोजा सारिता कॉर्ड्रस मेल्सी रॉड्रिगस रीना म्हणल्या बणीचे सगळं कर्ज समाजात समर्पण दिव्या आज एक भाव ताका जॉब इंटरव्यू आसा समाजात समर्पण देता स्वामी ताका सलन वरून दी देवाचो दैविक आत्मो ताका त्या इंटरव्यूंत कितें जाप दी जे ताका कळीत करून दी विक्की म्हणलो भाव इंटरव्यू आसा तो समाजात समर्पण दिव्या एका भाव ताच्या फ्रेंडाक पासून मागोंक सांगला ताचे किडनीज डॅमेज जाला प्रोटीन आणि क्रिएटिन लेवल मस्त हाय आसा विशेष समाजात समर्पण दिव्या सिंड्रेला म्हणल्या भुरग्याच्या सगळ्या गरजांपासून मागया काइना जियाना जानिक विजय हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा अरुणवाज डेरिल दिव्या जसिंता जेसन डिकोस्टा जितेश जेनिसिया जिशर सिंड्रेला जेम्स जूलियट बरेटो अलिस्टर मजिटा जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन किशोर वीडा कैल्विन कैटलिन लीना लिनावाज लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन नैन्सी डेसा नैन्सी लोबो प्रदीप प्रतिष्ठा रिन्ना अलगर गिलबर्ट सिल्विया सांसिया एरन ऑस्टिन वेरोनिका कैस्टेलिनो इनासम वीटा रीना अरुण टेरेसा काश्मीर टावेर एक भाव इन्क्रिमेंट पासून मागून आसा समाजात समर्पण कितल्याना कामाकडे प्रमोशनाक आसत इन्क्रिमेंट पासून मागून आसा समाजात समर्पण दिव्या समर्पण दिवशी सरान समर्पण दिव्या एरिक आणि वीना म्हणल्या या भुरग्यांक समाजात समर्पण दिव्या सोम्याची सारखी खुशी तांच्या जिवितांत जारी जावच्या पासून तो पवित्र आत्मा तांकां सलोन व्हरून दी म्हणून मागया सिल्विया आपल्या बणीच्या सगळ्या गरजा पासून विशेष समर्पण दिव्या ताच्या पुताचे वर्क परमिट इश्यू जावचे पासून मागया समर्पण दे विशेष कितले जना विंगड एरियान स्टक जाल्यात मागया एक भुरगो जैलांत आसा सुमार 2 महिने वयर जाले ताजे स्टेटस कितें म्हणून आवय बापायक कळीत ना समाजात समर्पण आमचो देव काकुळदार ताका आसा जाल्यार कितेंच ना
सगळं सिच्युएशन तो बदलूंक शकता. ताका समयाच्या ता समर्पण दिवया. तसेच समर्पण दिवया विशेष तरान अल्गर, हेनरी, मेलरॉय, ईडन, शरीन कामापासून मागून आसात आणि कितले जाणा कितले तेंप जालो 2-3 वर्स जाले काम नासतना तांकां समयाच्या ता समर्पण दिवया. तशेंच समर्पण दिवया आमची आख्खी पळय सभा आमचे बोबगे बापसाहेबाक सगळ्या बिस्पांक कानेला ह्या जागे बावन दरपणीक सगळ्या लायकांक आमचे सगळे मागण्या समाजाच्या ता समर्पण दिवया. या मागण्या समाजाच्या सगळ्या सगळ्या समाजाच्या समर्पण दिवया. मॉर्निंग मानाच्या मागण्या समाजाच्या विशेष समर्पण दिवया. या जमत एक काही ताम मी जॉईन जाते असतात दुबई, UAE, UK, कुवैत, इंडिया, बहरीन, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया, कॅनडा तावन जॉईन झाला. विशेष समर्पण दिवया. तुमच्या हर एकल्याची कितें गरजो आसात ह्या मागण्यांत मागले हर एकल्याक देव दिता. हर एकल्या देव दिता. कित्याक आमचो देव क्रिस्त राय ही जमत क्रिस्त रायाची जमत आम्ही त्या क्रिस्त रायाच्या पायांतळा येता हर एका दिसा. आमचे हर एकल्याचे मागणी तो ऐकून तसलो राय जावन आसा. आज विशेष हर एक गरजो कितल्यान आमच्या लागीं मागोंक सांगला. कोण मरणाच्या तटी आसा सांग पुरो. कोण आज सर्जरी आसा डॉक्टरान सांगला जावंक पुरो गॅरंटी दिवंक जायना सांगला जावंक पुरो. कितले जाणांक सांगला जावंक पुरो डॉक्टर तुम्ही घरच्यांक आपया मोगाच्या कपया लास्ट विश सारा सगळ्यांक सोब्याच्या तान पेटोवन दिवया. क्लिफर्ड डिसूजा अबाउट विशेष शोल्डर पेनाचो सुटका मेळच्या पासून मागया. समर्पण दिवया आमच्या चिल्ड्रन मिनिस्ट्री पासून मागया. आमचे सिंगर शानिया समाजातून भेटून दिवया. सगळं गरजो समाजात समर्पण देऊन सांगा त्या मेळोन येऊन तर 3 फुटी घट्ट तरान क्लेम करया. साम 22:30-31 म्हजी भुरगीं बाळां ताची सेवा करतली. फुडले पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली आणि जल्मा येवची आसा ते संततीक म्हणटले हे सगळे सर्वेस्परान साम 22:30-31 म्हजी भुरगीं बाळां ताची सेवा करतली. फुडले पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली. जल्मा येवची आसा ते संततीक ताची नीत म्हणटले हे सगळे सर्वेस्परान केला. साम 22:30-31 म्हजी भुरगीं बाळां ताची सेवा पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली आणि जल्मा येवची आसा ते संततीक ताची नीत प्रगट करून म्हणटले हे सगळे सर्वेस्परान केला. नमान मरिये कुरफेन भरले समुद्र सुव्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. हालेलुया हालेलुया Psalm 34:5 त्याच्या नंतर गेला तुमच्या मुखावर पळ जळतले. आज ये रिकलो वेळ तुझ्या मुखामुळाचे नजर गेले हर एक आज त्यांच्या मुखामुळ पुणे परस्पर काय पैसा जबस जेजू या हर एक तुझ्या बर्ग्यांचे आशीर्वाद जेजू तुझ्या पवित्र बळवान नावावर मागता. आमेन. नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड. विशेष तरान तुम्ही कितले जण या युट्यूबाचेर झूमाचेर जॉईन जाला देव तुमचे
राळ आशीर्वाद घालून दी आणि चड जे कितें तुम्ही मागून आसात ताच्या की वर्त्यामापान देव ताच्या कुशे प्रमाणे ताच्या महिमेक पासत तुमकां ते ताच्या कुशे प्रमाणे फावो करून दी. तशेंच तुम्ही कितले जाणां सुमार या लेनीर कितले जाणां तुम्ही आसात दिसाक ऍटलिस्ट 10 जाणांक म्हणी या ऍटलिस्ट 10 जाणांक तुम्ही धरल्यार ऍटलिस्ट देवाची सुवार्थ आम्ही तांतू आम्ही सुवार्थ करा जाता. तशेंच कितले जाणां तुमकां टेस्टमनी धाडूंक आसात या पेटिशनां धाडूंक आसात 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज धाडा 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज धाडा. हर एक दिसा सांजेर 7:30 तावन 8:30 कुवेटचो टाइम इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां दुबयचो टाइम 8:30 तावन 9:30 वरां इंटरसेशन आसा. हर एक दिसा सांजेर तुम्ही जॉइन जाया आणि हेरांक तुम्ही सांगा देव तुमकां हर एकल्यांक आज कृपेन आणि तो सलन वरून दी. आमेन. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. प्रेज ब्रदर. यस. म्हणजे Yes. मागीर एक मागणे कर तिच्या सदां न्ही तिका भिरांत उठता आणि एक सूर पण बघता तिका एक मागणे करिल्ले धाकटे म्हूण माई हॅलो म्हूण हॅलो ओके. एक मिनिट माग स्तुती करूया. हालेलुया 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 बहुमगळ सुम्या जिसु या बड़ी कंप्लीटली तुझ्या समर्पित सुम्या माताच्या कसंता पायच्या नक्षत्र पुढच्या हृदय कशे तुझ्या आंबले रक्तान दुमितर कर सुम्या जिसु विशेष तर मग सुम्या दैवी कृपा देवन हर एक बियता एका बाहेर काढ सुम्या जिसु हर एक बेंक तुमका सामळांत संपूर्ण सुम्या जिसु विशेष तर मग सुम्या तुझ्या नावान मागिले कदीता म्हणून सांगलाय सुम्या जिसु जोशुआ वान्नाय हांव तुका फरमायलानी दृढानी तिरला भियाना काम दैस नाका कित्याक सर्वेस तुझो देव तुमकां गेला तुझ्या सवासरा सुम्या जिसु विशेष तर मग सुम्या तुझी दैवी कृपा या भुरग्याचे तुझ्या भुरग्याच्या बळावणी आणि तसेच सुम्या जिसु या हर एकल्या कितले जण विंगड गरजा तांच्या हर एक गरजा सुम्या तुझ्या त्या समर्पित सुम्या हात लाय स्पर्श कर सुम्या स्पर्श कर सुम्या स्पर्श